जी साडी दिसते तुम्हाला, आता जर तुम्हाला विचारलं कमेंट बॉक्समध्ये सांगा ह्याची किंमत कितीला असेल. मला माहिती आहे की तुम्ही बघा एकदम झूम करून काजल दाखवते, म्हणजे एकदम स्वस्तात तुम्हाला इकडे मिळणार आहे. जी पण तुम्ही सांगाल, तुम्ही मला सांगाल 2,500 पासून तुम्ही किंमत सांगाल ना, तर तुम्हाला दिसतं इकडे ही 2,500ला नसता तुम्ही अर्ध्यापेक्षा ही अर्धी किंमत लावलात ना, तर तुम्हाला त्या रेटमध्ये इकडे मिळणार आहे. आता मॅडमला एक उघडून पण दाखवायला लावतो. ही पण बघा किती सुंदर वाटते. तर इकडची रेट एकदम सुंदर, एकदम छान. आणि साडी तुम्ही बघाल तर व्यवस्थित भरीव अशी वाटते, ती शालू सारखी वाटते. आणि कॅमेरामॅनला मला एक सांगायचं आहे की कॅमेरावर फोकस द्या. अप्रतिम, मस्त मस्त आहे, खूप सुंदर आहे, एकदम सुंदर आहे. नमस्ते सर्वांना. तर तुम्ही इथे पाठी बघू शकता, आपण परत अजमेरा फॅशनमध्ये आलो आहे. आणि इकडे परत येण्याचं कारण म्हणजे इकडे आता ह्यांच्याकडे साडीचे न्यू कलेक्शन्स आलेले आहेत, न्यू व्हरायटीज आलेल्या आहेत. आपण सर्व ते चेक करूया. आपण जर इकडे आलो आहे तर आम्ही पूर्ण शॉपिंग करायलाच आलो आहे इकडे. आता गावी कशी आपली आजी आहे ना, तर आजीला नऊवारी साडी आम्हाला लागतेच. तर इकडे बघा, मला जे आवडले त्यातले मी 2 बंडल त्यांना काढायला लावलेत मी. हा एक बंडल आहे आणि हा एक बंडल आहे. बघा, हा जो एक इकडे बंडल होता आणि हा एक बंडल आहे. ह्या बंडलमधला हा पीस आम्ही घेतलेला आहे बघायला, आणि हा पीस आहे. तर डिफरन्स तुम्ही बघू शकता, वेगवेगळे पद्धतीचे आहेत. बॉर्डरची आणि मटेरियलची थोडीशी डिफरन्स बघा, हा बॉर्डर आहे पण हात लावून माहिती पडते की जरा हे पण एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये, पण ह्याच्यापेक्षा पण एक सुपर क्वालिटीचे पण आहे बघा अवेलेबल. तर मी हा 6चा बंडल, जो बघा हा बंडल दिसतोय नाही 5चा आहे ना, 5 का बंडल आहे, 5 का बंडल आता. हां, तर हे 5चे बंडल घेतो. त्यातला एक पीस आपण आजीला गिफ्ट करणार आहे. आणि नऊवारी तुम्ही नेसू शकतेस ना. तर सर्व रेट्स तुम्ही सर्व स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिकडे फोन करून सर्व विचारू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आहे, पर्सनली व्हिजिट करून तुम्ही सर्व इकडे चेक करून तुम्ही आपलं घेऊ शकता. आपण जर वेगळं बघतोच आहे, तर नऊवारीमध्ये पण मी त्यांना बोललो की जे तुमच्याकडे अजून चांगला जे क्वालिटीवाला आहे तर इकडे दाखवा. तर इकडे त्यांनी हे दाखवलेलं आहे. एकदम बघा किती सुंदर आहे. आणि 10 वारी आहे. एवढ्या 3 आपल्याला दाखवले, त्यामधून ही सिलेक्ट केलेली आहे. तर ही गिफ्ट मी आता ताईला देतोय. चालेल ना काजल? चालेल. तर साड्या तर आपण बघतोच आहे. तर मॅडम ही कोणती साडी आपली? पैठणी साडी आहे. पैठणी साडी, वा वा वा, सुंदर. आणि हे जे महाराष्ट्राच्या औरंगाबादच्या जिल्ह्या म्हणजे एक पैठण गावामध्ये ही बनलेली सुरुवात झालेली, पण आता जगभरात ही साडीची डिमांड खूप आहे. साऊथला, महाराष्ट्रला, UP बिहारला प्रत्येक जाग्यावर आहे. आणि ही पैठणी साडीवर तुम्ही ऑक्सिडाइज घालणार ना, ज्वेलरी खूप उठून दिसते. तुम्ही बघतच असणार लोकांना ते घालत आहे, कारण की फॅशनच्या अकॉर्डिंग लोक चालत असतात. तर फॅशनची व्हेरायटी मेंटेन करा, ज्याच्या कारणी तुम्ही बिझनेस ग्रो करू शकणार. जसं तुम्ही शॉपिंग करताय तर तुम्हाला खूप सारी व्हेरायटी दाखवत आहे, तशीच व्हेरायटी तुम्ही मेंटेन करा, तुमची विक्री होणारच होणार. तसे हे कलेक्शन. ह्याचं पण मला बंडल दाखवा जरा. आणि ह्याच्यात आपल्याकडे कलर ऑप्शन दाखवते बघा. हे कॅटलॉग राहणार आहे, गुलाबी कलर येणार आहे, लाल कलर हवा असेल एक लाल कलर आहे, आणि हा एक ब्लू कलर आहे. ब्लू कलर दाखवते. हे सुद्धा एकदम सुंदर आहेत ना. खूप सुंदर आहे. आता तुम्ही नेक्स्ट सेक्शन कोणतं दाखवता आम्हाला? सर आपण ह्या बाजूला प्रिंटेड साड्या बघूया. प्रिंटेड साड्याही तुम्हाला खूप मिळणार आहे. हे प्रिंटेड साड्या घ्यायलाही खूप कामात असतात, आणि लग्न प्रसंगामध्ये अप्रतिम असते. ह्याच्यामध्ये तुम्हाला जॉर्जेट शिफॉन भेटलेस, आणि ह्याच्यामध्येही कलर ऑप्शन मिळणार आहे. हे कलर ऑप्शन तुम्हाला दिले जात असतात, कारण की तुम्ही सेल करावा. तुमच्यापाशी कमी इन्व्हेस्टमेंट आहे, 20-25 हजार आहे, तर तुम्ही चांगला माल भरू शकता. तर इकडे आमचा एवढा बिल झालाय का? नाही ना. नाही, तुमचा नाही झालेला आहे. कस्टमरांनी पसंत केलेले वस्तू का साईटली काढलेली असते, आणि त्यांनी जे पसंत केलेलं आहे ॲक्च्युली तोच माल रिसिव्ह पाहिजे त्यांना, म्हणजे रिसिव्ह हवाच. आपण जे पैसे दिले तोच माल रिसिव्ह घ्यायसाठी अशी प्रोसेसिंग आहे का जसं तुम्हाला परचेसिंग झाल्यावर साईटला वस्तू का मिळणार. हे बघा, हे ते तुम्ही पाहू शकता. कस्टमर परचेस केल्याच्या नंतर साईटला वस्तू का ठेवते. हां, हे सर्व साईटला केलेले आहेत, आणि तिथे कस्टमर परचेस करत आहेत, त्यांना दाखवले जातात, आणि त्याच्यानंतर लगेच साईटला काढतात की तुम्हाला कोणची वस्तू रॉंग नाही मिळावा. तुम्ही जे सिलेक्ट केले, आपण रेग्युलरच्या साड्या बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला मिळते, आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने डब्बा पॅकिंग पाहिजे तर ते सुद्धा अवेलेबल आहे. काही वस्तू काही ठेवू शकतो. क्या बात आहे. साडी पण घ्या आणि घरचं कडधान्य पण ठेवा त्याच्यावर. कडधान्यही ठेवू शकतो, काही वस्तू का ठेवू शकतो. आणि कस्टमरला अशी वस्तू का खूप पसंत येते. असं जरा युनिक वाटतं. असं दिलं की बायका लगेच खुशी घेतील.
आणि असं देऊ ना असं त्यांना वाटेल एकदम भारी क्वालिटी असेल हा, असं काहीतरी युनिक दिसलं तर. चिनोन कपडा राहणार आहे हा. आणि हाही खूप फेमस कपडा आहे, चालणारा कपडा आहे आणि सूत अगदी सॉफ्ट आहे. आता साडी जर एवढ्या बॉक्समध्ये पॅकिंग झाली म्हणजे सूत चांगलाच आहे असणार. 6.5 मीटरची पूर्ण साडी जर एवढ्या बॉक्समध्ये पॅकिंग झाली तर सूत चांगला येणार आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी तुम्हाला लाइनिंग मिळते, पूर्ण रेशमच्या धाग्याने बनलेली असते. रेशमचे जे धागे असतात ना, जे एकदम थिक असतात, चांगले असतात, जे काटाच्या साडीमध्ये ह्या काट आहे, ह्या काटाला जी डिझाईन केलेली आहे त्या डिझाईनचा जो धागा असतो ना ते 2 धाग्यांनी बनते, मजबूत धाग्यांनी बनते की निघावं नाही. तेही बघू शकता का. हा ही रेग्युलरची साडी आहे मॅम. रेग्युलरमध्ये काही छोटा मोठा कार्यक्रम असला ना तर आपण नेसू शकतो. मला आवडणारच कारण की कलर पण खूप मस्त आहे. आहे. मी पण सेम कलरची घातली आहे, पिंक आणि ग्रीन कॉम्बिनेशन. आणि ही पैठणी साडी आहे बट प्रिंट मध्ये, कारण की पैठणी साडी खूप महाग असते आणि ज्यांना पैठणी साडी घालायची बट महागी नाही, स्वस्ती, तर त्यांच्यासाठी ही डिझाईन खूप उत्तम आहे. हे प्रिंटेड आहे, डिजिटल प्रिंटचं काम केलेलं आहे, गुलाबी कलरमध्ये डिझाईन दिलेली. कलर रनिंग मिळणार आहे मॅम, जे चालतात ना ते रनिंग, कारण की ही वस्तू काय विक्री करायची तर चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होऊ शकणार तसे हे कलेक्शन आहे. कॉन्सेप्ट तुम्हाला सेटचा तसंच मिळणार आहे, डार्क कलरचा. हां, ह्याच्यामध्ये बारीक बारीक कामं केलेली आहेत. डिजिटल प्रिंट आहे ना. आणि हा हां, पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये मिळणार आहे. आता इकडे मॅडम तुम्ही काय दाखवत आहे? बॉक्स हो हो हो, एकदम छान. म्हणजे हे आपल्याला किती बॉक्स द्यावे लागतील जर आपल्याला आवडलं तर? ह्याच्यामध्ये 3 पीस, 6 पीस, 4 पीस बॉक्समध्ये मिळतात. आणि ह्याच्यामध्ये वर्कवाल्या साड्या जर पाहिजे असेल तर हे बघा, हे गुजराती टेस्ट आहे, खूप रनिंग आहे. आणि बाटिक प्रिंटची साडी प्रत्येक लेडीजपाशी अशी प्रिंट असेलच, जर नसेल तर तुम्ही घेऊ शकता. ज्यांनी शॉप ओपन करायचा विचार केलेला आहे त्यांच्यासोबत मिळून. तर हे बघा मॅम, हे पूर्ण खूपच लेटेस्ट आहे, हे पूर्ण बाटिकचं पूर्ण काम आहे. ही साडी पूर्ण हेवी कॉन्सेप्टमध्ये आहे, म्हणजे तुम्ही आरामात काही कार्यक्रमामध्ये घालू शकता. जसं आता हल्दी कुंकूचा कार्यक्रम आहे तर सिम्पल सोबर लुक छान दिसतो, तर तसं लुक क्रिएट करायचं असेल तर अशा साड्या विक्री करा. तर हा डिपार्टमेंट आलेला आहे कॉटन साडीचा. हे पूर्ण कॉटन साडी तुम्हाला इथे मिळणार आहे, प्युअर कॉटन एकदम. हां. आणि मॅम इथे तुम्ही बघणार तर वर्क दिसत आहे आणि वर्कची डिझाईन ही तुम्हाला कॉटनमध्ये मिळणार आहे. कॅटलॉग जे तुम्ही बघताय ना तसेच कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. तर कॉटनमध्ये तुम्हाला प्रिंट पण मिळणार आहे. प्रिंट आणि कॉटनची साडी आहे ना मॅम, महाराष्ट्रच नाही ऑल इंडियामध्ये चालते, आउट ऑफ इंडियामध्ये पण चालते. कारण की एकदम प्रोफेशनली वेमध्ये आपल्याला कुठे जायचं असेल तर कॉटन साडी प्रिफेअर करा. जसं काही ही साडी जी तुम्ही बघताय 200 रुपयाची, उदाहरण म्हणून सांगते, 200 रुपयाची साडी 400लाही विक्री करतात. पण काही लोक 200ची साडी 250ला विक्री करून त्याचा पैसा बनवून पुन्हा माल घेऊन नवीन कलेक्शन आणून तसेही विक्री करतात. म्हणजे मी तुम्हाला सांगते दुसऱ्या पद्धतीने काम करा. जर नवीन आहे आणि ज्यांचं दुकान आहे त्यांना पूर्ण माहीतच आहे कसं आपल्याला पुढे जायचं आहे, कुठला माल कसा घ्यायचा, कोणचा माल घ्यायचे, त्यांच्यासाठी काही शब्द बोलायची गरज नाही आहे. थेट भेट घ्या रघुकुल टेक्सटाईल मार्केट, कमिला दरवाजा, रिंग रोड, गेट नंबर 3, अंबाडची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर. आपल्या तुम्हाला दिसत असेल आपल्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये महिला खूप आहेत आपल्या आजूबाजूला, बरोबर? गावापासून ते मुंबईपर्यंत खूप महिला आहेत. आणि इकडे जर साडीच्या शॉपमध्ये आलो तर त्यांना वाटतं ना की बापू काय घेऊन येणार आहे सुरतवरून, तर म्हणून इकडे भरपूर शॉपिंग, जेवढी व्हरायटी असेल तुमच्याकडे शॉपमध्ये, जेवढी व्हरायटी तुमच्या घरी असेल तेवढी शॉपिंग होणार. तर मला ही साडीचं कलेक्शन पण खूप आवडलेलं आहे. दिसतं तुम्हाला? आता त्याच्यात टिकल्या आहेत पण आपण जरा बघूया का, आवडतं का तुला? छान आहे. हे डबल पल्लू मध्ये येणार आहे. प्रॉपरली एक साडी आपण बघूया तर तुम्हाला समजेल. ही कोणती साडी आहे? ही काठ पद्धतची साडी. एकदम सुंदर. आणि त्यासोबत तुम्हाला बघा इकडे आपलं कॅटलॉग दिलेलं आहे. ब्रोशरमध्ये तुम्हाला दिसतंय की किती प्रकारचे सुंदर आहे. मॉडेलला न बघता साड्या बघा, कारण ते साड्याच उठून दिसतात आहेत बघा, एवढे सुंदर आहेत. कलर सेट एकदम भारी मिळणार आहे. त्याची शाईनच एकदम म्हणजे वेगळीच आहे. हो. ह्यावेळी जर आम्ही अजमेरा फॅशनमध्ये आलो आहे ना तर तुम्हाला आम्ही ट्राय करतो की वेगवेगळी व्हरायटी दाखवायला. आणि स्क्रीनवरती तुम्हाला सर्व नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिलेला आहे, सर्व तुम्ही त्यांना पर्सनली कॉन्टॅक्ट करा आणि एकदा व्हिजिट करा. तर ह्या व्हिडिओलाही तुम्ही लाईक करा आणि या व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि इथे विजिट करा, येऊन नक्की तुम्ही विजिट करा, एकदा तरी करा. स्क्रीनवरती नंबर आहे, येत झाले एकदा आलात तर. स्क्रीनवरती नंबर आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आहे, त्याने तुम्हाला सर्व हेल्प होईल. जड आहे ना? एक बॅग 10,000ची आहे.
ही लिफ्ट नंबर कोणती आहे? 15 ना? 15. म्हणजे अजमेरा फॅशनमध्ये यायचं असेल तर लिफ्ट नंबर 15 यायला लागेल ना. हो गेट नंबर 3 बरोबर. हो. गेट नंबर 3 लिफ्ट नंबर 15 परत सांगतोय. आणि चालत यायचा प्रयत्न नका करू, खूप वरती आहे. आता बोलाल मी 3 फ्लोअर चालत येतो.